घडलं नाही की ही जी जो प्रभाव होता समाजावर या देव संकल्पनेचा किंवा कर्मकांडाचा तो ओसरला असं आपण दिसलं नाही. तर एका बाजूला वैज्ञानिक प्रगती होते, भौतिक प्रगती होते आणि त्याचबरोबर सायमल्टेनियसली समांतररित्या हेही गोष्टी चालू आहेत. हे असा हा विसंवाद जो तुम्ही म्हणालात की न्यायमूर्ती होते, विद्यापीठाचे कुलगुरू होते, तर हा इतका विसंवाद कसा का दिसतो? कारण त्याचा मेळ का दिसत नाही आपल्याला? कारण जितकं ज्ञान पुढे जातं तितकं ही अंधश्रद्धा कमी कमी का होत नाही? त्याचं खरं कारण असं आहे की संस्कार. हं, मी स्वतः भूत आहे, भूत वगैरे या जगात काही नसतं हं, किंवा या पद्धतीच्या सगळ्या गोष्टींवर कुठपर्यंत विश्वास ठेवत होतो. मी देशभर जयप्रकाश नारायणांच्या चळवळीचं काम करत होतो, वेगवेगळ्या विषयांवर व्याख्यानं देत होतो, इंग्रजीचा प्राध्यापक होतो, पत्रकार होतो, इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट होतो, अतिशय पत्रकार म्हणून नावलौकिक होता आणि तरी या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवत होतो. कारण आपल्या श्रद्धा प्रक्रियेचा आणि संस्काराचा तो भाग असतो. शंका घ्यायची नाही, हं, चिकित्सा करायची नाही. हं. हे सगळं आहे. जिथे विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं. ही अशी काही वाक्य आपल्या मनामध्ये इतकी घट्ट रुजलेली असतात की आपल्यासमोर पुरावे आले तरी आपण त्या पद्धतीनं विचार करत नाही. अँथ्रोपॉलॉजीमध्ये याचा सुंदर अभ्यास झालेला आहे. समाजशास्त्रामध्ये एकूण मानवाचा विकास कसा झाला हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या लक्षात येईल. सुरुवातीला जगातल्या सगळ्याच माणसांनी सूर्याला देव मानलं. स्वाभाविक होतं. त्या काळामध्ये सूर्य हा त्याचा उद्धारकर्ताच होता. रात्रीच्या अंधारामध्ये भीती वाटते, रात्रीच्या अंधारामध्ये साप चावून गेला तरी कळत नाही, रात्रीच्या अंधारामध्ये हिंस्त्रपाणी हल्ले करतात, दिवसाच्या प्रकाशामध्ये स्वतःचं उत्तम संरक्षण करता येतं, दिवसाच्या प्रकाशामध्ये बाहेर जाऊन फळं शोधता येतात, शिकार करता येते. तो वाट पाहत राहायचा. कधी काही कारणाने ढग आल्यामुळं, इतर कारणांमुळं, कधी ग्रहण आल्यामुळं सूर्य उगवत नाही. मग सूर्याची प्रार्थना करण्याची प्रक्रिया सुरू झाली की आपण पूजा केल्यामुळे सूर्य उगवतो, वेळच्या वेळी उगवलं पाहिजे याने, त्याची कृपा व्हावी. हम कृपा व्हावी म्हणून. हे तुम्हाला सगळ्या आदिम जमातींमध्ये या पद्धतीच्या प्रक्रिया दिसतील. त्यानंतर हळूहळू काय झालं की पुढचा देव त्यांचा अग्नी ठरला. अग्नीचा शोध लागला अपघाताने. अग्नीचा शोध अपघाताने लागला, वणवा पेटला. त्यातनं त्यांच्या लक्षात आलं की हातामध्ये अग्नीचं लाकूड असलं, आपल्या हातामध्ये जळतं तर हिंस्त्र श्वापद सुद्धा जवळ येत नाही, उजेडामध्ये दिसतं आणि अन्न अधिक दीर्घकाळ टिकतं, जनावरांचं मांस सुद्धा दीर्घकाळ टिकतं. म्हणून सुरुवातीला रात्रंदिवस हे अग्नी पेटत राहावे म्हणून त्यांनी ठिकठिकाणी यज्ञ पेटवायला सुरुवात केली. तोपर्यंत पिढ्यानपिढ्या माणसाची भाषा विकसित झाली होती. लिखाणाची भाषा जरी विकसित झाली नव्हती तरी मग कथांच्या स्वरूपामध्ये एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीपर्यंत नॉलेज पोचत होतं आणि त्यांना त्यातनं कळायला लागलं होतं की सूर्यदेवता आपण पूजा केली काय नाही केली काय तरी उगवतोच. मग त्याने सूर्याची पूजा सोडली, अग्नीची सुरू केली. जेव्हा त्याला अग्नी प्रत्यक्षतः पेटवता यायला लागला, पाहिजे तेव्हा पेटवता यायला लागला, तोपर्यंत तो शेती करायला लागला होता. त्याला असं लक्षात आलं, वरुणाची तो पूजा करायला लागला. वरुणाचं सायकल जेव्हा त्याला कळायला लागलं तेव्हा त्यांनी आणखी आपली कल्पना बदलली आणि माणसासारख्या देवांची निर्मिती केली. हे सगळं आपल्याला एकूण अँथ्रोपॉलॉजीच्या आणि सोशिओलॉजीच्या अभ्यासामध्ये कळतं. ओके. म्हणजे माणसाने अज्ञानातनं नाही निर्माण केलंय. त्याला जे काही नॉलेज उपलब्ध आहे निसर्गामधलं, त्या नॉलेजच्या आधारावर त्यांनी जी काही आपली विचार करण्याची क्षमता आहे त्याच्या आधारावर एक सुंदर देवाची कल्पना निर्माण केली. गरज होती त्याची. गरज होती असं म्हणण्यापेक्षा आपल्याला ज्या गोष्टी कळत नाही त्याचा शोध घेण्याच्या प्रवृत्तीतनं ते निर्माण झालेलं होतं. मग त्याला आपल्याला असंही म्हणता येईल की भयापोटी पण ह्या गोष्टी होत होत्या, आपल्यावर उपकार करावे म्हणून यासाठी सुद्धा त्या होत होत्या. त्या पद्धतीचे काही रिझल्ट्स त्याला मिळत होते, त्याला ते कळत नव्हते रिझल्ट्स का मिळत आहेत वगैरे, असा तो कॉम्प्लेक्स सगळा मुद्दा आहे. हा सायकोलॉजीचा भाग पुन्हा झाला. पण माणसांच्या देवाच्या कल्पना आणि एकूणच सगळ्या त्याच्या समजुतींच्या कल्पना बदलत होत्या. याला आपण कल्चर म्हणतो, संस्कृती म्हणतो. संस्कृती ही नदीसारखी प्रवाही असते. जसं समोरचं सत्य समोर येतं तसं माणूस असत्य टाकत जातो. म्हणजे प्रकाश निर्माण झाला की अंधार जसा दूर जातो तसं हे असत्य बाजूला पडत होतं. जोपर्यंत धर्मांची निर्मिती झाली नव्हती तोपर्यंत या पद्धतीनं कल्चरायझेशनमध्ये माणसं बदलत जात होते. 2500 वर्षापूर्वी पहिला धर्म जन्माला आला, त्याचं नाव आहे बुद्ध धर्म. मग इतर धर्म जन्माला आले. साधारणतः 2000 वर्षापूर्वी ख्रिश्चन धर्म, 1600 वर्षापूर्वी जैन धर्म आणि मुस्लिम धर्म मानला जातो. मी सगळे अँथ्रोपॉलॉजीचे आकडे देतो. बाकी तर मग 5000, 10,000, 80,000 असं कोणी काहीही सांगत असतं.
हे सगळे महत्त्वाचे धर्म या पद्धतीनं जन्माला आले. हिंदू हा धर्मच नाही, हिंदू ही कल्चर आहे. म्हणजे RSSने सुद्धा जाहीररित्या अनेकदा ही कल्चर आहे असं सांगितलं, कारण धर्माच्या व्याख्येमध्ये ते बसतच नाही. ओके. ती प्रवाही आहे, त्यामध्ये भिन्नता आहे. धर्म जेव्हा निर्माण झाले त्यावेळेस धर्मसंस्थापकांना सुद्धा याची कल्पना नसेल की आपला धर्म हजारो वर्ष चालणार आहे. मग या धर्माचं, धर्म म्हटला की त्याची सुंदर व्याख्या केलेली आहे. बर्ट्रांड रसेल हा अतिशय मोठा फिलॉसॉफर होता, म्हणजे खरं म्हणजे एक सायंटिस्ट सुद्धा होता. Mathematician. रिलिजन अँड सायन्स या पुस्तकामध्ये त्यांनी सुंदर, त्याचा अँथ्रोपॉलॉजीचा अत्यंत उत्तम अभ्यास होता, त्यांनी ती व्याख्या दिलेली आहे. धर्म म्हणजे काय? धर्मामध्ये 3 इन्ग्रेडियंट्स असतात. एक धर्म निर्माता असतो, हं. त्याला तुम्ही धर्मसंस्थापक म्हणा. त्याचं स्वतःचं तत्वज्ञान असतं, हा दुसरा मुद्दा. आणि हे तत्वज्ञान आणि जे काही तो निर्माता आहे त्यांनी ज्या धर्माची मांडणी केलेली आहे त्यामध्ये एक कोड ऑफ कॉन्डक्ट असतं. म्हणजे माणसाने माणसाशी कसं वागावं. म्हणजे पहिला मुद्दा आपण पाहिला की जो काही निर्माता आहे तो निर्माता, धर्मसंस्थापक याचं एक तत्वज्ञान असतं, त्यासाठी त्याचं एक गॉस्पेल असतं, म्हणजे त्याचा धर्मग्रंथ असतो. त्या धर्मग्रंथामध्ये कोड ऑफ कॉन्डक्ट सांगितलेलं असतं, माणसाने माणसाशी कसं वागावं. आणि तिसरं, हे कोड ऑफ कॉन्डक्ट अंमलात आणण्यासाठी त्यांनी एक पुरोहितशाही निर्माण केली असते, त्याला चर्च असं इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. एक संस्था असते चर्च. भारतामध्ये ती जन्मपरंपरेनं आलेली पुरोहितशाही होती. या 3 गोष्टी जेव्हा येतात तेव्हा त्याला खऱ्या अर्थानं धर्म असं म्हणतात. ही धर्माची व्याख्या आहे जी सोशिओलॉजीमध्ये, अँथ्रोपॉलॉजीमध्ये केली जाते. या व्याख्येनुसार मी आता ज्यांचा उल्लेख केला ते धर्म आहेत. त्यांचा एक स्वतःचा धर्मग्रंथ आहे, त्यानुसार तत्वज्ञान आहे, त्यानुसार कोड ऑफ कॉन्डक्ट करणारी एक रचना आहे, आणि ती राबवणारी एक, ज्याला आपण चर्च म्हटलं किंवा पुरोहितशाही म्हटलं, ती आहे. आता त्यामध्ये बदल करण्याचा इतरांना अधिकारच नाही. त्यातनं शब्द प्रामाण्य निर्माण झालं. नवोज्ञान समोर आलं तरी ते स्वीकारायचं नाही. म्हणजे अमेरिकेसारख्या प्रगत देशांमध्ये अनेक शाळा चर्चेसच्या ज्या होत्या त्या डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत शिकवत नव्हत्या. कोर्टांना निवाडे द्यावे लागले की तो कंपल्सरी शिकवावा लागेल. तुम्ही धर्मशिक्षण द्यायचं ते द्या, पण तुम्हाला डार्विनचा उत्क्रांतीवादाचा सिद्धांत शिकवावा लागेल. म्हणजे हे आत्ता त्याच्या गोष्टी सांगतोय मी, जुन्या नाही आहे. या पद्धतीच्या लढाया झाल्या, शब्द प्रामाण्य टिकवून ठेवण्याचा प्रयत्न, आणि त्यामुळं आपण म्हणतो त्या पद्धतीच्या अंधश्रद्धा निर्माण झाल्या. म्हणजे कल्चरायझेशनमध्ये जी एक संधी होते की प्रकाश आला की अंधार आपोआप बाजूला होत असे, अज्ञान आजूबाजूला होत असे. अज्ञान कधीच संपणार नाही. आपलं जेवढं ज्ञान वाढत जातं तेवढं अज्ञानाचं क्षेत्र मोठं होत जातं. म्हणजे आपण आपल्या जाणीवात संकोचून टाकले, म्हणजे तिथं विस्तारण होतं. तेवढं नाही केलं आपण जे ज्ञान समोर आलं ते सुद्धा थांबवून टाकलं. आपल्या समोर ज्ञान आहे तरी आपण ते स्वीकारत नाही, कारण आपण स्वतःला बंदिस्त केलं शब्द प्रामाण्याने. आणि म्हणून मग आपण वाक्य निर्माण केले की जिथे विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं, विज्ञानाला देवाचं काय कळेल, त्या क्षेत्रातलं काही कळणंच शक्य नाही, वगैरे वगैरे. ही सगळी आपली मांडणी असते. आणि हे केवळ भारतामध्ये झालेलं नाही, असं जगभर झालेलं आहे. जगभर या पद्धतीच्या लढाया झाल्या. म्हणून ज्या वेळेस सूर्याभोवती पृथ्वी फिरते असं सांगितलं त्यावेळेस ब्रुनोला जाळण्यात आलं, कोपर्निकसला छळून मारण्यात आलं, गॅलिलिओचा छळ करण्यात आला. हे सगळा इतिहास आहे सगळ्याच्या सगळ्या. आणि त्यामुळं सत्य थांबवण्याच्या या प्रक्रियेतनं अंधश्रद्धा निर्माण झाल्या. माणसाचं अज्ञान कधीच संपणार नाही. कारण त्याचं कारण असं आहे की आपल्याला पूर्वी पृथ्वीचा कानाकोपरा माहीत नव्हता, आज इंच निंच माहीत आहे, तरी आपलं अज्ञान कायम आहे. ही सतत चालणारी प्रक्रिया आहे, सतत चालणारी प्रक्रिया. सर, मला त्या संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारायचा होता की आपला वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगणं ही आपला एक फंडामेंटल ड्युटी आहे. म्हणजे तो केवळ म्हणजे ते कर्तव्य आहे आपलं. आपले पंडित नेहरू होते, हे विज्ञाननिष्ठ होते. आज आपण बघतो, कारण आम्ही वर्गात शिकवतो त्यावेळी NCERT सिलेबसवर सगळं हे दिलेलं असतं की फंडामेंटल ड्युटी आहे, हे आहे. पण प्रत्यक्ष मुलं ज्यावेळी शिक्षण घेतात आणि समाजामध्ये वावरतात त्यावेळी जितका त्या गोष्टीचा पगडा असायला हवा, शिक्षणाचा पगडा असायला हवा, तसा तो दिसत नाही. म्हणजे वर्गात आपण जे काही शिकवतो ते गुंडाळून ठेवतो आणि नंतर आपण हवे तसं वागायला मोकळे होतो. आपल्या शिक्षणाची दिशा चुकली आहे असं तुम्हाला वाटतं का? केवळ शिक्षणाचीच दिशा नाही चुकलेली, आपलं सारंच चुकलेलं आहे. खरं म्हणजे सायंटिफिक टेम्पर, ह्युमॅनिटी, स्पिरिट ऑफ एन्क्वायरी हे 51HA कलमानुसार इंदिरा गांधींनी ते घटना दुरुस्ती करून ड्युटीज म्हणून आपल्याला सांगितलं.
म्हणजे नुसतं सायंटिफिक टेम्पर नाही आहे, त्यामध्ये स्पिरिट ऑफ एन्क्वायरी ही पण राज्यांची, माणसांची, सरकारची ड्युटी सांगितलेली आहे. पण त्या दिशेनं प्रयत्न झाले नाहीत. आपल्याला कुठेही लॉजिक शिकवलं जात नाही. लॉजिक म्हणजे मी लॉजिक या अर्थानं म्हणत नाही. लॉजिक तर हा सगळ्या सायन्सचा बेसच आहे. पण आपल्याला कुठेही तर्कशुद्ध पद्धतीनं विचार केला पाहिजे हे शिकवलं जात नाही. उलट आपल्याला सांगितलं जातं, मी सांगतो ते ऐकलं पाहिजे. म्हणजे विज्ञान शिक्षक सुद्धा हेच सांगतात. विज्ञान सुद्धा आपल्या इथे विज्ञानाचं शिक्षणच नाही, ही फॅक्ट आहे. मी स्वतः विज्ञानाचा विद्यार्थी, एंटर सायन्सपर्यंत राहिलेलो आहे, हुशार विद्यार्थी होतो. आपल्या इथे विज्ञान सुद्धा कंडिशनिंग आहे. पाठ करायचं, तोंडी पडपड पडपड पड करायचं. विज्ञानाचे बेसिक्स आपल्याला माहीत नसतात, काही माहीत नसतं, कळणंच शक्य नाही. कारण आपली विज्ञान शिकवण्याची, शिकण्याची, परीक्षेमध्ये मार्क्स मिळवण्याची पद्धतीच अत्यंत अवैज्ञानिक आहे. जे विज्ञान तर्कशुद्ध पद्धतीतनं निर्माण झालं, प्रश्न विचारण्याच्या प्रक्रियेतनं निर्माण झालं, ते विज्ञान आपण खऱ्या अर्थानं वापरतच नाही जीवनामध्ये, समजूनच घेत नाही. त्यामुळे आपण सगळे एवढे अंधश्रद्धा असतो. म्हणजे माझ्यासारखा विविध क्षेत्रांमध्ये काम करणारा माणूस सुद्धा अंधश्रद्धा होता, त्याच्या मागचं ते कारण होतं. आणि हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर मुलांना, सगळ्यांना तर्कशुद्ध पद्धतीनं विचार करणं शिकवलं पाहिजे. ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ओके. तर्कशुद्ध पद्धतीनं कशा पद्धतीनं विचार केला जाऊ शकतो हे गाडगे महाराजांसारखा एक अडाणी माणूस अत्यंत उत्कृष्ट उदाहरण आहे. ते प्रश्न विचारायचे लोकांना, का रे ह्या जातीपाती कुठून आल्या रे? बामनाले काय 4 डोळे असते काय? आणि तिकडे दलित आले एखाद्या काय 2च डोळे असते काय? देवाले जर जाती खरंच निर्माण करायच्या असत्या तर प्रत्येक जातीतल्या माणसाला वेगवेगळे डोळे दिले असते, वेगवेगळे कान दिले असते, वेगवेगळं नाक दिलं असतं. अरे सगळी माणसं एकाच ठिकाणी, एकाच मायेच्या पोटातून जन्माला येतात, एकाच सारखे 2 डोळे असतात, 1 नाक असतं, 2 कान असतात. देवानंच तर सगळ्या माणसाला समान बनवलं रे. ही जी तर्कशुद्ध बुद्धी आहे, ही सर्वसामान्य माणसाला त्याने शिकवली, एकही वर्ग न शिकलेल्या माणसानं. हे आपल्याला आपल्या विज्ञान शिक्षणातनं, सगळ्या क्षेत्रामधनं आलं तर माणसांच्या जीवनामध्ये अंधश्रद्धा उरणार नाही. ओके. म्हणजे आपण फक्त साक्षर असून चालणार आहे, ते सुशिक्षित होण्याची गरज आहे. सर, हा विषय इतका व्यापक आहे की आपण या एका भागामध्ये हे सगळ्या गोष्टी कव्हर नाही करू शकत. आणि तुम्ही फार सोप्या शब्दामध्ये आणि उदाहरणं देऊन या सगळ्या संकल्पना ज्या क्लिष्ट वाटतात सर्वसामान्यांना ते स्पष्ट करून सांगतात. माझी विनंती आहे की पुढच्या भागात आपण ज्यावेळी भेटणार आहोत त्यावेळी या विषयावर विस्ताराने चर्चा करूया. अगदी आनंदाने आपण करूया. धन्यवाद आपण सगळ्यांशी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल. ओके. हे आहेत श्याम मानव अंधश्रद्धा निर्मूलन चं काम गेली कित्येक दशकं ते करतायत. आपण याच विषयावर पुढील आठवड्यात त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार.